स्वागत करीत आहे। मी बनवणार आहे आज पास्ता, ते पण सोप्या पद्धतीने। तर चला तर बघू। मी पॅन ठेवला आहे, गॅस चालू केलेली आहे। यामध्ये थोडं ऑइल टाकलेलं आहे, जे आपण आता गरम होऊ देऊया। मोहरी टाकते मी थोडी, हे जिरा घेतलेला आहे, त्यामध्ये थोडं जिरा ऍड करते। कढीपत्ता घेतलेला आहे, हा एक मीडियम प्रकारचा एक कांदा घेतलेला आहे। कांदा थोडा तेलामध्ये होऊ देऊया। 3 मिरच्या घेतलेल्या आहेत, यामध्ये टाकते। हा टमाटर घेतलेला आहे मी एक। टमाटर याच्यामध्ये आपण थोडंसं चवीनुसार मीठ घालूया। खूप सोपी पद्धत आहे आणि जास्त म्हणजे काही लागणार पण नाही आणि लवकरात लवकर होणार। दुपारी काही जर आपल्याला भूक लागली असेल तर आपण लवकर बनवून खाऊ शकतो, अशी ही रेसिपी आहे। ही हळद टाकते, लाल मिर्च पावडर टाकते थोडी। पास्ता म्हटलं की सगळे आपापल्या प्रमाणेच बनवतात आणि मी कशी बनवते नक्की ट्राय करा एकदा। हा पास्ता मसाला आहे, जो आपल्याला स्टोअर मध्ये कुठे पण मिळून जाणार। हा 1 चम्मच याच्यामध्ये ऍड करते। पास्ता बॉईल करून घेतलेला आहे मी, चांगल्या प्रमाणे शिजलेला आहे। याच्यामध्ये टाकूया। बघू शकता तुम्ही, पास्ता मध्ये मसाला पूर्ण मिक्स झालेला आहे। याला पहिले आपण 1 चम्मच पास्ता मसाला टाकला होता, आता पण आपण 1 चम्मच पास्ता मसाला घालूया याच्यामध्ये। आपला पास्ता तयार झालेला आहे। याच्यामध्ये मी सांबार टाकते। खूप लवकर होते, खूप कमी वेळामध्ये होते, तुम्ही नक्की ट्राय करा। पास्ता तयार झालेला आहे। माझ्या नवीन रेसिपीला बघण्यासाठी तुम्ही सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला, लाईक करा आणि शेअर नक्की करा आणि बघत राहा नवनवीन रेसिपी।